फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ। कसे आहात सगळे? मजेत ना? कमेंटमध्ये नक्की सांगा कसे आहात सगळे। तर आमचा प्लॅन झालेला आहे माहेरी जायचा, कारण की काय मम्मीने कुरडयाचं वगैरे भिजत टाकलेलं आहे, तर मग मम्मीला मदत म्हणून मला तिकडे जायचं आहे। आणि कसं मम्मी सगळे उन्हाळ्याचे पदार्थ माझी मम्मीच बनवून देत असते। आणि तुम्हाला कोणाला मोठा घाट कसा घेतला जातो हे पण माहिती नसेल, तर स्पेशली मी तुमच्यासाठी तो व्लॉग बनवणार आहे, कुरडयाचा मोठा घाट कसा घेतला जातो। कारण की आपण बेसिकली शहरामध्ये राहतो, तर प्रत्येक जण असं छोटं छोटंच घाट घेऊन आणि हात सोऱ्याने बनवता। तर मोठ्या सोऱ्याने जो कुरडयाचा रिअल सोरा असतो त्याने कुरडया कशा बनवल्या जातात हा व्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे तिथे गेल्यानंतर। आणि ते कसं पद्धतीने पिळायचं गाळायचं ते देखील दाखवणार आहे। मोस्टली खेड्याकडेच अशा गोष्टी घडत असतात का, पिळायचं गाळायचं व्यवस्थितरित्या कसं पहिल्या बाया जशा कुरडयाचं भिजत घालून दळून आणायच्या नंतर ते पिळायचं गाळायचं कशा त्या पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे। तर चला तर फ्रेंड आपण तिथे जाऊनच भेटूया। इथे चालू आहे पिळाय गाळायचं काम। मम्मीने दळून आणलेलं आहे गिरणीमधून, गहू दळून आणलेले आहे आणि इथं पिळायचं गाळायचं काम चालू आहे। मम्मी काय करते, गाळते आणि इकडे मावशीन ते पिळत आहे। असं 2-3 पाण्याने पिळून घेतलं जातं। आजी सांगा हो, किती पाण्याने पिळायचं असतं? 3 पाण्याने ना? हा हा हा। गावाकडे खूप साऱ्या महिला अशा मदतीला येत असतात, तसं शहरामध्ये कोणीच मदतीला येत नाही असं। मी इथं पोचले आणि लगेच मम्मी त्यांचं काम सुरू झालेलं होतं, म्हणून मी डायरेक्ट शूट करते। हे पहिलं पाणी ना? हे पहिलं पाणी, ते दुसरं आहे। हे पहिलं पाण्याने असं पिळलं जातं आणि हे दुसऱ्या पाण्याने, आणि आजी पिळत आहे तिसऱ्या पाण्याने। किती पायलीच आहे मम्मी हे? 2 पायली। काकू मागं काकू इकडं पा। तुला मारलं होतं का मम्मीने? हा मम्मी काठी घेते हा आता मी। काय तोडलं ग तुझं? डॉक्टर किट तोडलं का? मम्मीला काठीने जोड बस असं। काल जे पण रडत सुटली, मला मारलं मम्मीने, असं केलं तसं केलं। तिला आरशाला बोट लावलं तरी हो लय काऊर करीत त्याला रस प्यायचा होता, असा फुगटला येताना त्या रस पिला, चवणा जात होता रस पण पिला शो तोच राहिला। रस प्यायचा म्हणलं तटकन उठला। म्हणू अशा पद्धतीने कोंडा निघालेला आहे, पिळून काढून अशा पद्धतीचा कोंडा निघाला जातो। आणि हा कोंड्याची भाजी सुद्धा केली जाते, कोणी कोणी वाळून ठेवतं किंवा आपल्या गायींना वगैरे असं चारा म्हणून पण घालतं। याची भाजी खूप सुंदर लागते, कांदा वगैरे टाकून सुकी भाजी मस्त असं परतून घ्यायचा, खूप छान भाजी लागते याची। आता कोंडा वगैरे पिळून काढून ते झाले गव्हाचं, तर अशा पद्धतीने बघू शकता, अशा पद्धतीने पाणी हे उद्या सकाळी चीक बसतो ना, याचा चीक बसेल याचा मस्त।
आणि उद्या मी तुम्हाला घाट दाखवेलच. 2 पायली गव्हाचा घाट कशा पद्धतीने घेतला जातो हे दाखवण्यास. मम्मी काय थकली? सगळं मम्मीच मला बनवून देत असते. उन्हाळ्याचे पदार्थ सगळं मम्मीकडनं, माझंही बनवते आणि माझ्या सासरी देण्यासाठी सुद्धा मम्मीच बनवत असते. तर आता 2 पायलीचा घेते, तिला पॉसिबल झालं तर नंतर पुन्हा 1 पायलीचा करशील ना घाट? मग नंतर करणार आहे ती. पण मग हे आता तिने 2 पायली, कारण की गावामध्ये मंदिराचं काम सुरू होणार आहे आणि मंदिराचं काम सुरू झाल्यावर कुरडाया करत नाही, म्हणून मम्मीने लवकर कुरडायची तयारी केलेली आहे. इथे चालू आहे सगळ्यांचे वडे तोडायचं काम. कोणाचं लग्न आहे हो काकू? लग्नाचे वडे तोडायचं काम चालू आहे बर का. गौरीचं आणि आणि हर्षद दादाचं गोकुळ दादाचा नको आणि याच ज्याच्या दारात वडे त्याच लग्न. मस्त असे सगळेजण मिळून असे वडे तोडताय छान. गव्हाचं काम झालं पिळून गाळून, आता वडे तोडायला लागले सर्वजण. आजी गाणं येतं का हो? बाहेर कोण काय नाव गंगू आजी हिंदी गाणं म्हणत नाही तो. आम्ही हिंदी गाणी म्हणून आजी म्हणा पटकन आता. काय म्हणा भाई मांडवाच्या दारी घुसली काय बाई मला एवढं गोगो मावशी अर्धा फास्ट बघ. तू इकडे नाही हे काढू ह्या आजी बघा किती फास्ट वडे तोडताय. सगळ्यांना भारी पडले आजी वडे तोडायला. चला मदतीला सगळं वाट बघत होते कधी काय ग काय नाही कॉलेजला जायचं हात लावा लागतं असं नाही का? करा करा आता काय बरं का पुढच्या वर्षी आम्ही येणार नाही. मुद्दा तुमचाच आहे. तुम्ही नाही आता आम्ही सुद्धा येऊ शकतो. झालं ग जाय बाई. कुशे मग पण घोडे करून तिकडे कुणी चालणार तिकडच काकुनीच लई जागा घेतली भाऊ. बाबा मला तर काही टेन्शन आलं होतं. एवढं माणसं मला टेन्शन होतं. मी बसते तू जाय बरं दुश्मन आहे का तुमची? मला काढून घेऊ गौरी काय केलं आधी शाळेत तू काही शाळेत चालून किती मोठं लेक्चर मला माहित होतं. पण ते लेक्चर असं सांगितलं डोक्यावरती प्रकाश पडला. 5 मिनिटं पण सगळं दमले तुम्ही 10वीचा अभ्यास करा. 10वीचा कसा अरे बाबा गार्मेंट आपल्याला नाव ठेवतील आपल्याला अभ्यास करा कोण अभ्यास देवाचे पण छान मस्त गांगुडी चालली पण सांगितलं म्हटलं काही गांगुडी काय काय करते? चिकाचं पाणी काढतो ना. यात तुरटीचा खडा पण मिक्स केलाय ना. 2-3 दिवस गहू भिजत घालून वगैरे असं. किती टाइम पाणी बदलायला लागतं हे असं? 3 टाइम ना. म्हणजे बदलून घेतल्यावर तो काळपट पाणी काढायचं. आपल्या गावात ताम नव्हती ना जास्त. पूर्ण पंचपात्रीभर पाणी होतं. आता काढलं, 2-3 घमेले पाणी निघालं ते काढलं आणि आता चीक आहे खाली त्याच्यामुळे जास्त पाणी नाही काढलं. पुन्हा एकदा सकाळी पाणी काढून घ्यायचं, वरती आलेलं पाणी काढून घ्यायचं आणि मग चीक बसेल तो. उद्या कुरड्या आहे ना आमच्या. तर बघा हा आहे आमचा सोऱ्या. ह्या सोऱ्या अशा पद्धतीने यामध्ये चीक टाकायचा आणि मग नंतर असं दाबायचा. उद्या दाखवतेच मी याच्याने कशा कुरड्या केल्या जातात. ही माती आणून ठेवलेली आहे पातेल्याचा लेप घेण्यासाठी.
पातेलं जास्त काळं होऊ नये म्हणून याचं चिखल करून पातेल्याला लावला जातो, म्हणजे पातेलं जास्त चुलीवर ठेवल्यानंतर काळं होत नाही. इथं उद्याची तयारीसाठी खाट आणून ठेवलेली आहे. इकडे लाकड तोडून ठेवलेलं आहे, चुलीला लावण्यासाठी लाकडं लागतील ते लाकडं तोडून ठेवलेले आहे. आणि तिकडे चुलीची व्यवस्था केलेली आहे. 3 दगडांची चूल मांडलेली आहे. उद्या त्या 3 दगडाच्या चुलीवरती घाट घ्यायचा आहे म्हणून 3 दगडांची चूल मांडून ठेवलेली आहे. उद्याची सर्व तयारी आज करून ठेवलेली आहे. उद्या तुम्हाला दाखवतेच मी की घाट कशा पद्धतीने घेतला जातो, 2 पायली कुरड्याचा घाट कसा घेतला जातो. तर चला तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच संपवते. बाय. श्री स्वामी समर्थ.